नमस्कार, हरिओम अकॅडमी मध्ये तुमचं स्वागत आहे। आता आपण प्रॅक्टिस सेट 3.1 बघायचा आहे, जो की आधी आपण पाहिलेल्या अरिथमेटिक प्रोग्रेशन, त्याच्यानंतर टर्म्स इन एपी अँड द कॉमन डिफरन्स याच्याशी रिलेटेड असणार आहे। ओके, फर्स्ट क्वेश्चन इज विच ऑफ द फॉलोइंग सिक्वेन्सेस आर एपी? इफ दे आर एपी फाइंड द कॉमन डिफरन्स। सिक्वेन्सेस दिलेले आहेत, त्या सिक्वेन्सेस अरिथमेटिक प्रोग्रेशन आहेत का हे आपल्याला चेक करायचं आहे, आणि जर त्या अरिथमेटिक प्रोग्रेशन असतील तर आपल्याला कॉमन डिफरन्स काय आहे हे सांगायचं आहे। ओके, ह्याच्याशी रिलेटेड जी सॉल्व्ड एक्झाम्पल होती ती आधी आपण पाहिलेली आहे, त्याच पद्धतीने इथे आपल्याला एक्झाम्पल्स आहेत। ओके, फर्स्ट सब क्वेश्चन इज 2 4 6 8 अँड सो ऑन। ही सिक्वेन्स आपल्याला दिलेली आहे आणि ही सिक्वेन्स अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे। जर ती असेल तर तिचा कॉमन डिफरन्स काय असेल हे आपल्याला सांगायचं आहे। ओके, सोल्युशन मध्ये बघूया। हियर पहिला तर आपण आपल्या t1 t2 या टर्म्स लिहितो। हियर t1 इज इक्वल्स टू 2, t2 इज इक्वल्स टू 4, t3 इज इक्वल्स टू 6, t4 इज इक्वल्स टू 8। ओके, आता आपण कॉमन डिफरन्स त्याच्यातला चेक करतो। डिफरन्स कसा चेक करतो बघा। देअरफॉर t2 मायनस t1 विच इज इक्वल्स टू 4 मायनस 2 इज इक्वल्स टू 2। नेक्स्ट t3 मायनस t2 इज इक्वल्स टू 6 मायनस 4 इज इक्वल्स टू 2, t4 मायनस t3 इज इक्वल्स टू 8 मायनस 6 इज इक्वल्स टू 2। ओके, नाउ here the common difference, here the common difference is same, therefore this sequence is an arithmetic progression। okay, there and the common difference स्मॉल डी ने डिनोट केला जातो। कॉमन डिफरन्स स्मॉल डी विच इज इक्वल्स टू 2, कारण कॉमन डिफरन्स आपला 2 आलेला आहे। ओके, दोन्ही टर्म्स मधला t2 मायनस t1 ने आपण डिफरन्स फाइंड आउट करू शकतो, आणि तो डिफरन्स जर सेम आला तर ती अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे। जर अरिथमेटिक प्रोग्रेशन असेल तर आपल्याला कॉमन डिफरन्स लिहायला सांगितलेला आहे, तर दोन्ही टर्म मधला डिफरन्स आपला 2 आलेला आहे। सेकंड इज 2 5/2, 3 7/3 अँड सो ऑन। ओके, सोल्युशन मध्ये बघूया। हियर t1 इज इक्वल्स टू 2, t2 इज इक्वल्स टू 5/2, t3 इज इक्वल्स टू 3, t4 इज इक्वल्स टू 7/3। नाउ चेक द डिफरन्स। ओके, देयरफॉर t2 मायनस t1 which is equals to t2 is 5/2 minus 2। ओके, 5/2 minus 2 इथे आपल्याला फ्रॅक्शनचा आपल्याला इथं सबट्रॅक्शन करायचे आहे। इथं काय नाही, म्हणजे 2 ला 1 असणार आहे, तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आपण इथं यांची सबट्रॅक्शन करू शकतो। काय येईल बघा, 5/2 minus 2 is 5 minus 2 to the 4/2, 5 minus 4 is 1, म्हणजेच काय येईल बघा, 5/2 minus 2 is 1/2। ओके, नाउ t3 minus t2, t3 is 3 minus 5/2 which is equals to, डिनॉमिनेटर सेम करून घेऊया। काय येईल बघा, 2 into 3 is 6 minus 5/2, 6 minus 5 is 1/2। ओके, t4 minus t3, t4 is 7/2 minus t3 is 3। पुन्हा आपण इथं डिनॉमिनेटर सेम करून घ्या। काय येईल बघा, 7 minus 2 into 3 is 6, 7 minus 6/2 which is equals to 1/2। okay, now here the common difference is same। दोन्ही टर्म मधला आपला जो येणार आहे तो कॉमन डिफरन्स सेम आहे। therefore the sequence is an AP। ही आता आपली अरिथमेटिक प्रोग्रेशन आलेली आहे, आणि ही अरिथमेटिक प्रोग्रेशन असेल तर अँड द कॉमन डिफरन्स स्मॉल डी विच इज इक्वल्स टू, कॉमन डिफरन्स काय आलेला आहे बघा आपला 1/2 आलेला आहे। ओके,
काय केलेलं आहे बघा, पहिलं तर आपल्याला T1 T2 T3 T4 दिलेला आहे. दोन्ही टर्म कन्सिक्युटिव्ह टर्म मध्ये आपण डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे. जर डिफरन्स सेम येत असेल तर तिला आपण एपी म्हणू शकतो, अदरवाइज दिस इज नॉट एपी. थर्ड इज -10, -6, -2 and 2. ओके अँड सो ऑन. सोल्युशन मध्ये बघूया. हियर T1 is equals to -10, T2 is equals to -6, T3 is equals to -2, T4 is equals to 2. Okay. Now therefore T2 minus T1. T2 minus T1 काय येईल बघा, T2 is -6 minus -10 which is equals to -6 minus get plus 10 प्लस मायनस होईल आणि साइन ग्रेटर नंबरचं येईल. 10 minus 6 is 4. ओके. नाउ T3 minus T2. T3 is -2 -6. Again here minus get plus means -2 plus 6 plus minus and sign is of greater number. 6 minus 2 is 4. Now T4 minus T3. T4 is 2 minus 2. Okay. Minus get plus 2 plus 2 is 4. Okay. Now here the common difference is same. Here the common difference is same. Common difference जर सेम असेल तर आपण काय म्हणू शकतो बघा, therefore the sequence is an arithmetic progression. आणि जर सिक्वेन्स अरिथमेटिक प्रोग्रेशन असेल तर कॉमन डिफरन्स फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे. अँड द कॉमन डिफरन्स स्मॉल d which is equals to कॉमन डिफरन्स आपला आलेला आहे 4. ओके. कॉमन डिफरन्स 4 and this is an arithmetic progression. Next is 0.3, 0.33, 0.333. ओके अँड सो ऑन. ही आपल्याला सिक्वेन्स दिलेली आहे. सोल्युशन मध्ये बघूया. हियर T1 is equals to 0.3, T2 is equals to 0.33, T3 is equals to 0.333. Okay. Now check the difference between two consecutive numbers. Therefore T2 minus T1 which is equals to T2 is 0.33 minus 0.3. तर 0.33 minus 0.3 कसं फाइंड आउट करू शकतो बघा आपण, 0.33 minus 0.3. पॉइंटच्या खालीच आपण पॉइंट लिहायचा आहे. इथं काय नाही म्हणजे 0 येईल. म्हणजेच काय येईल बघा, 3 minus 0 is 3, 3 minus 3 is 0.0. ओके. म्हणजेच डिफरन्स काय येईल, 0.33 minus 0.3 which is equals to 0.03. Okay. Now T3 minus T2. T3 is 0.333 minus T2 is 0.33. Again we can find 0.333 minus 0.33. Here we can take 0. Okay. 3 minus 0 is 3. 3 minus 3 is 0. 3 minus 3 is 0.0. ओके. म्हणजेच काय येईल, 0.003. आता इथे आपल्याला फक्त 3 टर्म्स दिलेले आहेत. हियर the common difference is not same. कॉन्सिक्युटिव्ह टर्म मधला जो कॉमन डिफरन्स येणार आहे तो इथं सेम नाही आहे. therefore the sequence is not arithmetic progression. येणारी सिक्वेन्स आपली arithmetic progression येणार नाही. नेक्स्ट इज 0, -4, -8, -12 and so on. ओके. सोल्युशन मध्ये बघूया. हियर T1 is equals to 0, T2 is equals to -4, T3 is equals to -8, T4 is equals to -12. Okay. Now T2 minus T1 is equals to T2 is -4 minus 0. -4 minus 0 is -4. Again
T3 minus T2. T3 is minus 8 minus minus 4. Minus minus get plus means minus 8 plus 4. Again plus minus minus and sign is of greater number. 8 minus 4 is 4 and sign greater numbers येणार आहे. ग्रेटर नंबरला साइन मायनस आहे म्हणजेच काय येईल बघा -4 येणार आहे. अगेन T4 minus T3. T4 is minus 12 minus T3 is minus 8. Again minus minus get plus means minus 12 plus 8. Minus 12 plus 8 is plus minus minus and sign is of greater number. 12 minus 8 is 4 and sign is of minus 12. Okay. Now here the common difference is same. कॉन्सिक्युटिव्ह टर्म मधला जो कॉमन डिफरन्स आलेला आहे तो आपला सेम आलेला आहे. Therefore the sequence is an arithmetic progression. आलेली आपली सिक्वेन्स अरिथमेटिक प्रोग्रेशन असणार आहे. And the common difference which is denoted by small d which is equals to consecutive term मधला common difference आलेला आहे आपला -4. Next is -1/5 -1/5 -1/5. Okay, solution मध्ये बघूया. Here T1 is equals to -1/5, T2 is equals to -1/5, T3 is equals to -1/5. Okay, now T2 minus T1 which is equals to T2 is -1/5 minus T1 is -1/5. Minus minus get plus means -1/5 plus 1/5. Plus 1/5 minus 1/5 is 0. Again T3 minus T2. T3 is -1/5 minus T2 is -1/5. Again minus minus get plus means -1/5 plus 1/5 is 0. Okay. Now here the common difference is same. Common difference is same. Therefore the sequence is an arithmetic progression. Sequence आपली arithmetic progression आलेली आहे. And the common difference आपला स्मॉल d ने डिनोट केला जातो. कॉमन डिफरन्स इथं काय आलेला आहे बघा 0 is the common difference and the sequence is an arithmetic progression. Next is 3 plus root 2, 3 plus 2 root 2, 3 plus 3 root 2. Okay, solution is here T1 is equals to 3, T2 is equals to 3 plus root 2, T3 is equals to 3 plus 2 root 2, T4 is equals to 3 plus 3 root 2. Okay, now T2 minus T1 which is equals to T2 is 3 plus root 2 minus T1 is 3. Okay, plus 3 minus 3 get cancelled, remaining is only root 2. Again T3 minus T2. T3 is 3 plus 2 root 2 minus T2 is 3 root 2. 3 plus root 2. ही टर्म ब्रॅकेट मध्ये ठेवायची कारण बाहेर मायनस साइन आहे. हे स्प्लिट अप करूया. काय येईल बघा 3 plus 2 root 2 as it is राहील. मायनस ने आत आपण मल्टिप्लाय करून घेऊया. प्लस 3 चा आहे तर मायनस ने मल्टिप्लाय केल्यावर -3 होईल. अगेन मायनस प्लस गेट मायनस रूट 2 which is equals to प्लस 3 minus 3 गेट कॅन्सल. इथं सिमिलर सर्ट्स आहेत त्याच्यामुळे याची सबट्रॅक्शन होणार आहे. 2 आणि याचा इथं कोएफिशियंट 1 असतो. 2 minus 1 is 1 म्हणजेच येणारा आन्सर काय असणार आहे फक्त रूट 2 असणार आहे. अगेन T4 minus T3. T4 is 3 plus 3 root 3 plus 3 root 2 minus
T3 is 3 plus 2 root 2 which is equals to, पुन्हा हा ब्रॅकेटला आपण मल्टिप्लाय करून घेऊया मायनसने. काय येईल बघा, 3 प्लस 3 रूट 2 ॲज इट इज राहील, मायनस इथं मायनस साइन येईल, -3 अगेन प्लस मायनस 2 रूट 2. ओके, विच इज इक्वल्स टू +3 -3 गेट कॅन्सल, सिमिलर सर्स आहेत म्हणजे 3 - 2 इज 1 म्हणजे आन्सर काय येणार आहे √2. नाउ हियर the common difference is same. कॉमन डिफरन्स दोन कॉन्सिक्युटिव्ह टर्म्स मधला सेम आलेला आहे. therefore the sequence is an arithmetic progression. येणारी आपली सिक्वेन्स अरिथमेटिक प्रोग्रेशन येणार आहे. and the common difference d which is equals to, कॉमन डिफरन्स आपला आलेला आहे √2. ओके, अशा पद्धतीने आपण ही सिक्वेन्स अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे हे शो केलेलं आहे. त्याचबरोबर तिचा कॉमन डिफरन्स देखील सांगितलेला आहे. नेक्स्ट इज 127, 132, 137 and so on. ओके, सोल्युशन मध्ये बघूया. हियर T1 is equals to 127, T2 is equals to 132, T3 is equals to 137. Okay, now therefore T2 minus T1, T2 is 132 minus T1 is 127. Okay, 132 minus 127 is 5. Okay, again T3 minus T2, T3 is 137 minus T2 is 132. 137 minus 132 is 5. So here the common difference is same. Therefore the sequence is an arithmetic progression. Okay, and the common difference is 5. आपला आलेला कॉमन डिफरन्स 5 आहे. ओके, T2, T1, T2, T3 टर्म्स आपण कन्सिडर करून जर T2 मायनस T1 किंवा T3 मायनस T2 अशा वेळेने जर आपण डिफरन्स फाइंड आउट करत गेलो, जर तो डिफरन्स कॉमन असेल तर सेम असेल तर आपण ती अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे असं म्हणतो. अदरवाइज तो अरिथमेटिक प्रोग्रेशन येणार नाहीये आणि आलेला सेम डिफरन्स जो असतो त्यालाच आपण कॉमन डिफरन्स म्हणतो. अशा पद्धतीने इथे आपण फर्स्ट क्वेश्चन कंप्लीट केलेला आहे. नाउ सेकंड क्वेश्चन इज write an AP whose first term is A and common difference is D in each of the following. ओके, आता आपल्याला फर्स्ट टर्म म्हणजे A दिलेला आहे, D दिलेला आहे आणि आपल्याला अरिथमेटिक प्रोग्रेशन फाइंड आउट करायचे. T4 पर्यंत आपण फाइंड आउट केलं तर ते सफिशियंट आहे. ओके, फर्स्ट सब क्वेश्चन इज A is equals to 10, D is equals to 5. ओके, नाउ सोल्युशन मध्ये बघूया. आपल्याला माहित आहे फर्स्ट टर्म A लाच आपण T1 असं सुद्धा म्हणू शकतो. हियर A is equals to 10, D is equals to 5. गिवन थिंग्स आहेत त्या पहिला लिहून घ्यायच्या. नाउ therefore A is equals to T1 is equals to 10. ओके, A ला आपण फर्स्ट टर्म म्हणतो आणि फर्स्ट टर्म आपण T1 ने सुद्धा डिनोट करतो, त्यामुळे T1 is equals to 10 आला. नाउ T2 is equals to, T2 आपण फाइंड आउट करताना कसा फाइंड आउट करतो बघा, T1 प्लस D ने आपण पुढची टर्म फाइंड आउट करतो आणि कॉमन डिफरन्स काढताना T2 मायनस T1 करतो. पण नेक्स्ट टर्म फाइंड आउट करताना त्या T2 मध्ये T2 फाइंड आउट करताना T1 मध्ये आपण कॉमन डिफरन्स ऍड करतो. मग T1 आपला आहे 10 प्लस D इज 5 म्हणजे T2 आला 15. नाउ T3 इज इक्वल्स टू T2 प्लस D. T2 इज 15 प्लस D इज 5. 15 plus 5 is 20. Again, T4 is equals to T3 plus D. T3 is 20 plus D is 5. 20 plus 5 is 25. फर्स्ट 4 टर्म काढल्या तरी त्या सफिशियंट आहेत. Therefore, अरिथमेटिक प्रोग्रेशन आपल्याला लिहायचे आहे. Therefore, and
arithmetic progression is first term is 10, next term 15, next term 20, next term 25 and so on. इथंच ती प्रोग्रेशन स्टॉप होत नाही, तर त्याच्या पुढच्या टर्म्स सुद्धा आपण फाइंड आउट करू शकतो. ओके, 4 टर्म्स काढल्या तरी त्या सफिशियंट आहेत. फक्त ए म्हणजेच आपला T1 असतो, त्या T1 मध्ये कॉमन डिफरन्स ऍड केला तर T2 भेटतो, T2 मध्ये कॉमन डिफरन्स ऍड केला T3 भेटेल, T3 मध्ये कॉमन डिफरन्स ऍड केला T4 भेटेल. सेम वेनी आपण T5 T6 फाइंड आउट करू शकतो. पण अरिथमेटिक प्रोग्रेशन लिहिताना 4 टर्म्स काढल्या तरी त्या सफिशियंट आहेत, ज्यामुळे आपली अरिथमेटिक प्रोग्रेशन लिहिताना अशी येईल. पण इथं पॉज करायचं नाही, तर अँड सो ऑन ह्या 3 पुढे डॉट द्यायचे आहेत. सेकंड इज a is equals to -3, d is equals to 0. सोल्युशन मध्ये बघूया. हियर a is equals to -3, d is equals to 0. Okay, therefore a is equals to t1 is equals to -3. Okay, t1 आला -3. Now t2 is equals to t1 plus d. t1 आहे -3 plus d is 0, which is equals to -3. T3 is equals to T2 plus D. T2 आहे -3 plus D is 0, means again -3. Now T4 is T3 plus D. T3 आहे -3 plus D means 0, which is equals to -3. Okay, therefore an AP is arithmetic progression काय येईल बघा, -3, -3, -3, -3 and so on. Okay, common difference 0 आहे, त्याच्यामुळे each term is -3. Third is a is equals to -7, d is equals to 1/2. Okay, solution मध्ये बघूया. Here a is equals to -7, d is equals to 1/2. Okay, now therefore a is equals to T1 is equals to -7. Now T2 is equals to T1 plus D. Okay, T1 आहे आपला -7 plus D is 1/2. Okay, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आपण याचं ऍडिशन करून घेऊया. काय येईल बघा, 2 into -7 is -14 plus 1/2. Okay, -14 plus 1 is -13, -13/2. म्हणजे नेक्स्ट टर्म येणारी जी आहे T2 ही तुम्ही -13/2 ठेवू शकता, किंवा याचं सिम्प्लिफिकेशन करून काय येईल बघा, 2 ने याला डिवाइड केलं तर काय येईल, -6.5 येणार आहे. तुम्ही -6.5 घेऊ शकता किंवा -13/2 ठेवलं तरी ते आपल्याला म्हणजे चालणार आहे. ओके, नाउ T3 इज इक्वल्स टू T2 प्लस D. T2 is -13/2 plus D is 1/2. मी इथं घेताना -13/2 का घेतला, कारण आपला D हा पुन्हा फ्रॅक्शन मध्ये आहे. जर -6.5 इथं मी घेतला असता तर -6.5 इथं पुन्हा आपल्याला याच्यासारखं त्याचं इथं कॉमन डिनॉमिनेटर करावा लागला असता, पण इथं ऑलरेडी कॉमन डिनॉमिनेटर आहे. त्याच्यामुळे काय येईल बघा, -13 plus 1/2. -13 plus 1 प्लस मायनस होईल, -13 plus 1 म्हणजेच आन्सर 12 येईल अँड साइन इज ऑफ ग्रेटर नंबर. म्हणजेच काय येणार आहे बघा, -12/2. -12/2 इज -6. ओके, नाउ T4 इज इक्वल्स टू T3 प्लस D. T3 काय आलेला आहे बघा आपला, -12/2 आलेला आहे, प्लस D इज 1/2. ओके, म्हणजेच काय येईल, -12 plus 1/2. -12 plus 1 प्लस मायनस होईल आणि साइन इज ऑफ ग्रेटर नंबर. म्हणजेच काय येईल बघा, -11/2. आणि -11/2 म्हणजेच काय येईल, -2 5 जा 10.5. ओके, म्हणजेच काय येईल बघा, देअरफॉर अँड AP इज अरिथमेटिक प्रोग्रेशन काय येणार आहे बघा. आपण आता इथं -7 फर्स्ट टर्म आहे, सेकंड टर्म तुम्ही -13/2 लिहू शकता किंवा -6.5 लिहू शकता. -6.5, नेक्स्ट -6, नेक्स्ट -5.5 अँड सो ऑन. ओके,
घेताना मी इथं T2 -13/3 का घेतला, कारण कॉमन डिफरन्स हाफ आहे. फ्रॅक्शन आपल्याला इझिली सॉल्व्ह करता येतील म्हणून घेतला, पण लिहिताना सिम्प्लिफाय करून लिहिला, कारण 7 मध्ये टर्म आहे, तर 7 नंतर -7 नंतर -0.6 नंतर -6 घेऊ शकतो, नंतर -5.5 घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने आपण AP लिहू शकतो. नेक्स्ट 4, A is equals to -1.25, D is equals to 3. ओके, सोल्युशन मध्ये बघूया. हियर A is equals to -1.25, D is equals to 3. Okay, now A is equals to T1 is equals to -1.25. Next T2 is equals to -1.25, T2 is equals to T1 plus D. T1 plus D म्हणजेच काय येईल बघा, -1.25 प्लस 3. ओके, प्लस मायनस मायनस होईल, म्हणजेच काय होईल बघा, 3 - 1.25 होईल, कारण 3 इज ग्रेटर दॅन 1.25. मग कसं होईल बघा, ते 3 - 3.00 येणार आहे, कारण इथं पॉइंट आहे, 3 च्या खाली इथे 1 येईल, 0.25. म्हणजेच काय येईल, 0 - 5 इज 5, 9 - 2 इज 7 and 3 - 1 इज 2. 2 - 1 इज 1. म्हणजेच काय येणार आहे, इथं 1.75 येईल. ओके, इथं काय येणार आहे बघा, साइन ग्रेटर नंबरच येणार आहे, 3 ग्रेटर आहे. ओके, काय येईल बघा, 1.75. ओके, नाउ T3 इज इक्वल्स टू T2 प्लस D. T2 काय आहे आपला, 1.75 प्लस D इज 3. आता इझी आहे, 1.75 मध्ये फक्त आपल्याला 3 प्लस करायचं आहे, पॉइंटच्या इकडे 2 झिरो येतील. काय येईल बघा, 5 7 ऍज इट इज राहील, 3 प्लस 1 इज 4. म्हणजेच काय येईल नेक्स्ट टर्म, 4.75. अगेन T4 इज इक्वल्स टू T3 प्लस D. T3 इज 4.75 प्लस D इज 3. पुन्हा इथंच करा, 4.75 प्लस 3.00 म्हणजेच काय येईल, 5 7.7. ओके, म्हणजेच काय येणार आहे बघा, 7.75 येणार आहे. ओके, देअरफॉर अँड अरिथमेटिक प्रोग्रेशन इज AP काय येईल बघा, T1 इज -1.25, T2 इज 1.75, T3 इज 4.75, T4 इज 7.75 अँड सो ऑन. ओके, अशा पद्धतीने आपण 4 टर्म्स फाइंड आउट केली आहे आणि अरिथमेटिक प्रोग्रेशन फाइंड आउट केलेली आहे. नेक्स्ट इज A इज इक्वल्स टू 6, D इज इक्वल्स टू -3. ओके, सोल्युशन मध्ये बघूया. हियर A इज इक्वल्स टू 6, D इज इक्वल्स टू -3. ओके, नाउ देयरफॉर A इज इक्वल्स टू T1 इज इक्वल्स टू 6. Now T2 is equals to T1 plus D. T1 is 6 plus D is a -3. Okay, plus minus minus म्हणजेच काय होईल बघा, 6 - 3 is 3. Okay, now T3 is equals to T2 plus D. T2 आलेला आहे आपला 3 plus D is a -3. म्हणजेच काय येईल, प्लस मायनस मायनस 3 - 3 which is equals to 0. Again T4 is equals to T3 plus D. T3 is 0 plus D is -3. Okay, म्हणजेच काय येईल, 0 plus -3 which is equals to -3. Okay, first 4 terms find out केले आहेत. Therefore and arithmetic progression is AP काय येणार आहे बघा, इथं T1 is 6, next 3 0 -3 and so on. Okay, arithmetic progression आपले आलेले आहे 6 3 0 -3 and so on. Sixth question is A is equals to -19, D is equals to -4. Okay, solution मध्ये बघूया. Here A is equals to -19, D is equals to -4. Okay, now A is equals to T1 is equals to -19. Again T2 is equals to T1 plus D. Okay,
T1 is minus 19 plus D is minus 4. Okay, minus 19 plus minus minus 4. Okay, minus minus get plus and sign is of greater number. 19 plus 4 is 23 आणि साइन याला ग्रेटर नंबरचं येईल म्हणजेच काय येईल बघा -23 येईल. अगेन T3 इज इक्वल्स टू T2 प्लस D. T2 आलेला आहे -23 प्लस D इज -4. अगेन प्लस मायनस मायनस मीन्स -23 -4. मायनस मायनस गेट प्लस अँड साइन इज ऑफ ग्रेटर नंबर म्हणजेच काय येईल बघा 23 प्लस 4 इज 27 आणि त्याला मायनस साइन येईल. अगेन T4 इज इक्वल्स टू T3 प्लस D. T3 is -27 plus -4 which is equals to again plus minus minus -27 -4 is -31. Okay, therefore an arithmetic progression काय येईल बघा -19 -23 -27 -31. ओके सॉरी अँड सो ऑन. पुढे सुद्धा टर्म्स कॅरी होणार आहेत. ओके, अशा पद्धतीने आपल्याला ए आणि डी दिला असेल तर आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन फाइंड आउट करू शकतो. ए म्हणजेच आपला T1 असतो आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये फक्त कॉमन डिफरन्स ऍड करत जातो. म्हणजे T1 आपल्याला माहित झाला तर आपण T2 हा T1 प्लस डी ने फाइंड आउट करू शकतो. T3 हा T2 प्लस डी ने फाइंड आउट करू शकतो. T4 हा T3 प्लस डी ने फाइंड आउट करू शकतो आणि आपली एपी आपण लिहू शकतो. इथं पॉज न देता पुढे 3 डॉट द्यायचे आहेत कारण ती अरिथमेटिक प्रोग्रेशन पुढे आपली कंटिन्यू होणार आहे. थर्ड क्वेश्चन इज फाइंड द फर्स्ट टर्म अँड कॉमन डिफरन्स फॉर ईच ऑफ द फॉलोइंग एपी. आपल्याला अरिथमेटिक प्रोग्रेशन दिलेली आहे आणि त्या अरिथमेटिक प्रोग्रेशन मधील आपल्याला फर्स्ट टर्म आणि कॉमन डिफरन्स फाइंड आउट करायचा आहे. ओके, सोल्युशन मध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे 5 1 -3 -7 अँड सो ऑन. ओके, सोल्युशन मध्ये बघूया. हियर आपण तर पहिला आपल्या जसं फर्स्ट क्वेश्चन मध्ये फाइंड आउट केलेलं T1 T2 T3 ने आपण आपल्या टर्म्स मेन्शन करूया. हियर T1 इज इक्वल्स टू 5, T2 इज इक्वल्स टू 1, T3 इज इक्वल्स टू -3, T4 इज इक्वल्स टू -7. ओके, नाउ आपण कॉमन डिफरन्स चेक करूया. कॉमन डिफरन्स आपण कसा फाइंड आउट करू शकतो T2 मायनस T1 नी. T2 इज 1 मायनस T1 इज 5. 1 मायनस 5 स्मॉलर नंबर मायनस ग्रेटर नंबर आहे म्हणजेच काय होईल बघा याला साइन येताना ग्रेटर नंबरचे येईल. 5 मायनस 1 इज 4 अँड साइन इज ऑफ ग्रेटर नंबर म्हणजेच डिफरन्स आला -4. नाउ T3 मायनस T2. T3 आहे आपला -3 मायनस 1 मायनस मायनस गेट प्लस अँड साइन इज ऑफ ग्रेटर नंबर. -3 minus 1 is -4. Again T4 minus T3. T4 is -7 minus T3 is -3. म्हणजेच काय येईल बघा -7 मायनस मायनस गेट प्लस 3. अगेन प्लस मायनस मायनस अँड साइन इज ऑफ ग्रेटर नंबर म्हणजे याचा आन्सर -4 येईल. किती जरी असलं तरी साइन मध्ये आपलं कन्फ्युजन होतं त्यामुळे एखाद दुसरी स्टेप जरी तुमची वाढली तरी वाढू दे पण साइनचं कन्व्हर्जन करताना व्यवस्थित करायचं नाहीतर जर साइन चुकलं तर तुमचं सगळं एक्झाम्पल चुकू शकतं. ओके, म्हणजेच काय येईल बघा आपल्याला माहित आहे आपण जी T1 म्हणतो तीच आपली फर्स्ट टर्म असते आणि ती आपण ए ने डिनोट करतो. नाउ हियर फर्स्ट टर्म A which is equals to T1 which is equals to T1 किती आहे बघा आपला 5 आहे and the common difference आपण D ने डिनोट करतो which is equals to common difference आलेला आहे -4. अशा पद्धतीने आपण फर्स्ट टर्म आणि कॉमन डिफरन्स फाइंड आउट केला आहे. फर्स्ट क्वेश्चन सारखाच आहे हा. T2 मायनस T1 नी आपण डिफरन्स फाइंड आउट केला आणि जी आपली T1 असते तीच आपली फर्स्ट टर्म असते त्यावरून आपण ए आणि डी फाइंड आउट केलेला आहे. सेकंड इज 0.6 0.9 1.2 1.5 अँड सो ऑन. ओके,
सोल्युशन मध्ये बघूया. हियर T1 is equals to 0.6, T2 is equals to 0.9, T3 is equals to 1.2, T4 is equals to 1.5. Now T2 minus T1. T2 is 0.9 minus 0.6. 0.9 minus 0.6 is 0.3. Okay. Again T3 minus T2. T3 is 1.2 minus 0.9. 1.2 minus 0.9 is 0.3. Again T4 minus T3. T4 is 1.5 minus 1.2 is 0.3. Okay. Therefore here first term is A is equals to T1, which is equals to 0.6. Okay. And the common difference small d, which is equals to 0.3. Okay. A म्हणजेच आपली T1 असते आणि D हा आपला 0.3 आलेला आहे. थर्ड इज 127, 135, 143, 151 and so on. Okay. Solution मध्ये बघूया. Here T1 is equals to 127, T2 is equals to 135, T3 is equals to 143, T4 is equals to 151. Okay. Now T2 minus T1. T2 minus T1 is 135 minus 127. 135 minus 127 is 8. Again T3 minus T2. T3 is 143 minus 135. 143 minus 135 is 8. Again T4 minus T3. T4 is 151 minus 143 is also 8. Okay. Therefore here first term which is equals to A, which is equals to T1, काय येईल बघा. इथं फर्स्ट टर्म आपली 127. Okay. And the common difference small d, which is equals to 8. Okay. First term is 127 and common difference is 8. Last question is question 4. 1/4, 3/4, 5/4, 7/4 and so on. Okay. Solution मध्ये बघूया. Here T1 is equals to 1/4, T2 is equals to 3/4, T3 is equals to 5/4, T4 is equals to 7/4. Okay. इथं टर्म्स आपण लिहिलेले आहेत. Now T2 minus T1. T2 minus T1 काय येईल बघा. T2 is 3/4 minus 1/4. 3/4 minus 1/4 काय येईल. डिनॉमिनेटर सेम आहे त्याच्यामुळे यांची डायरेक्टली आपण सबट्रॅक्शन करू शकतो. 3 minus 1 is 2/4. 2/4 is 1/2. Now T3 minus T2. T3 is 5/4 minus T2 is 3/4. Denominator same आहे. 5 minus 3 is 2. 2/4 is again 1/2. Now last is T4 minus T3. T4 is 7/4 minus T3 is 5/4, which is equals to 2/4 is equals to 1/2. Okay. Therefore here first term is A, which is equals to T1, which is equals to 1/4. And the common difference small d, which is equals to 1/2. Okay. आपल्याला टर्म्स दिलेले असतात.
T1 म्हणजेच आपली फर्स्ट टर्म असते आणि दोघांमधला डिफरन्स जो आहे तो आपण डी ने डिनोट करून आपण तो 1/2 काढलेला आहे आणि इथं 1/4 काढलेला आहे. ओके, इथं तुमचा होल प्रॅक्टिस सेट 3.1 फिनिश झालेला आहे, जो की इझी आहे आणि आपण ज्या आधी पाहिलेलं आहे सॉल्व्ड एक्झाम्पल त्याच्याशीच रिलेटेड आहे. इझी आहे, फक्त तुम्ही इथं प्लस मायनस मध्ये तुमचं जे व्यवस्थित व्हायला हवं साइन बघताना प्लस मायनसचं तुम्ही व्यवस्थित केलं तर ते तुमचं इझिली तुम्हाला सॉल्व्ह होऊ शकतं. यानंतरचा जो पॉइंट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करू शकता. अजून देखील माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करायला विसरू नका. थँक्यू.